हॅलो फ्रेंड्स, अश्विनीज डेलिकसीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक इम्युनिटी बूस्टर असा काढा बनवतो आहे. तुम्हाला सर्दी खोकला असेल तर हा खूपच उपयोगी आहे औषधी काढा, पण नसेल तरीसुद्धा तुम्ही आठवड्यातनं 2दा रात्री जर घेतलात तर तुम्हाला सर्दी कफ होणार नाही आणि तुम्ही करून बघा, घेऊन बघा. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. काढा बनवण्यासाठी आपण घेतली आहे तुळस, सुंठ पावडर, लवंग, दालचिनी, हा गवती चहा आहे, 5-6 मिरे, आलं आणि थोडंसं गूळ. काढा बनवण्यासाठी अर्धा लिटर पाणी मी उकळायला ठेवले, म्हणजे अंदाजे 2 मोठे ग्लास. तर आता ते पाणी उकळायला लागलं की आपण हे सगळे मसाले क्रश करूयात थोडेसे. हे घातलेत मी मिरे. आता घालते दालचिनी, 1 इंच दालचिनीचे तुकडे. आता ह्या 4-5 लवंगा. नंतर हे क्रश करूया आपण. हा मसाला आपला थोडा क्रश झाला आहे. आता मी त्याच्यात थोडी सुंठ पावडर घालते आणि हे थोडं किसलेलं आलं घालते. आता तुळस आणि गवती चहा आहे, हा स्वच्छ धुवून घेतला आहे मी. हा कुठल्याही भाजीवाल्याकडे गवती चहा मिळतो. तर आपण तो कट करूया आणि मग त्या उकळणाऱ्या पाण्यात घालूया. आता तुळस आणि गवती चहा मी याच्यात टाकते. आता हा घालते आपण क्रश केलेला मसाला, आलं, लवंग, दालचिनी सगळं घालते. आपण काढा अगदी सगळा होत आल्यावरच थोडंसं गूळ घालायचं आणि किंचित मीठ घालायचं, 1 चिमूट. आपण यात सगळं घातलेलं आहे. आता पाणी अर्ध होईपर्यंत, 2 मोठे ग्लास पाणी आहे, त्याचा 1च ग्लास होईपर्यंत आपण हे उकळून घेऊया. बारीक गॅसवर हा काढा आम्ही अर्धा तास उकळला आहे. तर आता शेवटी सगळ्यात आपल्याला घालायचं आहे 1 चमचा फक्त चवीसाठी गूळ आणि अगदी छोटं पाव चमचा चवीला मीठ. आता हा काढा तयार आहे, निम्मा आटला आहे तो. आता हा गाळून घेऊयात आपण. गूळ पण विरघळला आहे शेवटी घातलेला. आता गाळून घेऊयात. आता आपण जे तुळस, गवती चहा सगळं घातलं होतं त्याचा अर्क उतरला आहे. आता आपण गाळून घेऊयात. रात्री झोपताना हा गरम गरम काढा प्या. सर्दी वगैरे काही असेल तर सकाळपर्यंत एकदम गुल. हा आपला काढा रेडी आहे. हा गरम गरम प्या तुम्ही. हा काढा तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे ठेवून पिऊ नका. जेव्हा प्यायचं आहे तुम्हाला तेव्हाच बनवा आणि गरम गरम प्या. नक्की तुम्हाला त्याचा उपयोग होईल. थँक्यू.